हॉट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। कुडाळ कविलकाटे ग्रामसेवा संघ निर्मित आणि साई जळवी फिल्म्स प्रस्तुत कोकणचा महाडान्सर या भव्य दिव्य डान्स स्पर्धा पार पडली। या स्पर्धेत प्रथम विजेती ठरली ती कांदिवली मुंबईची प्रिया नासकर। तुझा सातबारा हायर कोरा या गाण्यावर बहारदार नृत्य करत तिनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं। कुडाळ कविलकाटे येथील श्री सिद्धी गणपती मंदिराच्या 25व्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सोमवारी सायंकाळी सिनेसृष्टीतील दिग्गज कलाकारांच्या उपस्थितीत कविलकाटे ग्रामसेवा संघ निर्मित आणि साई जळवी फिल्म्स प्रस्तुत कोकणचा महाडान्सर ही भव्य सोलो आणि जोडी नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आली होती। प्रथमच कुडाळ शहरात ही आंतरराष्ट्रीय दर्जाची नृत्य स्पर्धा झाली। या स्पर्धेचं कोकण 7 लाईव्ह मीडिया पार्टनर होतं। या स्पर्धेचं उद्घाटन करण्यासाठी व्यासपीठावर युवा उद्योजक आणि भाजपचे युवा नेते विशाल परब, कोकण 7 लाईव्हचे उपसंपादक प्राध्यापक रुपेश पाटील, पत्रकार शेखर सामंत, नगराध्यक्ष आफरीन करोड, माजी नगराध्यक्ष ओंकार तेली, उद्योजक संतोष सावंत, कुडाळ तालुका खरेदी विक्री संघाचे नूतन अध्यक्ष दीपक नारकर, नगरसेविका ज्योती जळवी, फिल्म प्रोड्युसर साईनाथ जळवी, राजू जळवी यांसह मान्यवर उपस्थित होते। कुडाळ कविलकाटे ग्रामसेवा संघ निर्मित आणि साई जळवी फिल्म्स प्रस्तुत कोकणचा महाडान्सर या भव्य दिव्य डान्स स्पर्धा कविलकाटे येथील श्री सिद्धी गणपती मंदिराच्या भव्य प्रांगणात पार पडली। या स्पर्धेत प्रथम विजेती ठरली ती कांदिवली मुंबईची प्रिया नासकर। तिनं एकेरी नृत्य सादर करत तुझा सातबारा हायर कोरा या गाण्यावर बहारदार नृत्य करीत परीक्षक सिने अभिनेते संतोष सुवेकर, झी मराठीवरील माझ्या नवऱ्याची बायको आणि कलर्स मराठी वाहिनीवरील बिग बॉस फेम अभिनेत्री रुचिरा जाधव यांचं विशेष लक्ष वेधत विजेतेपदाला गवसणी घातली। तर कुडाळच्या कन्या दीक्षा नाईक, संजना पवार यांना उपविजेतेपद मिळालं। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।